Hello students, today we are going to learn a new story prose. That is the prose, but it is a story 4.5 and the title of the story is From the Selfish Giant. See that there is an introduction given below the title of this prose. Oscar Fingal O. Flaherty Wills Wilde was an Irish playwright, novelist, essayist and poet. म्हणजेच हे जे लेखक आहेत हे एक प्लेराईट पण होते, नाटककार होते, नॉवेलिस्ट होते, कादंबरीकार होते, एसेइस्ट होते, निबंधकार होते अँड पोएट, एक कवीसुद्धा होते. द सेल्फिश जायंट इज अ शॉर्ट फॅन्टसी स्टोरी फॉर चिल्ड्रन विच रिव्हॉल्व्स अराउंड अ जायंट who builds a wall to keep children out of his garden but learns compassion from the innocence of the children. See that. From the selfish giant ही एक कथा, ही एक शॉर्ट फॅन्टसी स्टोरी आहे. फॅन्टसी म्हणजे काल्पनिक कथा आहे की ज्यामध्ये ही स्टोरी एका खूप मोठ्या राक्षसाच्या भोवती रिव्हॉल्व करताना आपल्याला दिसते की ज्याने एक भिंत बांधलेली आहे की ती भिंत बांधण्याचं कारण असं आहे की कोणत्याही प्रकारची मुलं त्याच्या स्वतःच्या गार्डनमध्ये आली नाही पाहिजे. आणि पण काही वेळानंतर त्या मुलांमध्ये कंपॅशन पाहून या जायंट किंवा या राक्षसाच्या मनातसुद्धा एक सहानुभूती निर्माण होते, दया निर्माण होते. हेच या स्टोरीमधून आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे एका मोठ्या राक्षसाच्यामध्ये जो सेल्फिश असतो, हु इज अ सेल्फिश, बट हाऊ कंपॅशन एंटर्स इन हिज माइंड, इट हॅज बीन डिस्क्राईब्ड इन दिस स्टोरी. Once again I am repeating that this is a story which is fantasy story, imaginative, एक काल्पनिक कथा आहे. या कथेमध्ये काय सांगितलेलं आहे आणि या कथेचा शेवट कसा होतो ते आपल्याला खालील पाठ पाहिल्यानंतर कळेलच. See that we are going to start reading this story from the selfish giant. Every afternoon as they were coming from school, the children used to go and play in the giant's garden. प्रत्येक दिवशी दररोज ही ज्यावेळेस मुलं शाळेतून परत यायची त्यावेळेस एका गार्डनमध्ये, त्या राक्षसाच्या गार्डनमध्ये खेळायला जायची. इट वॉज अ लार्ज लवली गार्डन विथ सॉफ्ट ग्रीन ग्रास. हे खूप सुंदर गार्डन होतं, खूप सुंदर बगीचा होता की ज्यामध्ये सॉफ्ट ग्रीन ग्रास आपल्याला पाहायला मिळत होतं. म्हणजे एक सुंदर असं गार्डन होतं, त्यामध्ये एक सॉफ्ट किंवा मऊ गवत त्या ठिकाणी होतं. हेअर अँड देअर ओव्हर द ग्रास स्टूड ब्युटिफुल फ्लावर्स लाईक स्टार्स. त्या ग्रासमध्ये काही सुंदर सुंदर फुलं होती की जी फुलं एखाद्या स्टार्सप्रमाणे म्हणजेच चांदण्याप्रमाणे आपल्याला दिसत होती. अँड देअर वेअर 12 पीच ट्रीज दॅट इन द स्प्रिंग टाईम ब्रोक आउट इन टू डेलिकेट ब्लॉझम ऑफ पिंक अँड पर्ल अँड इन द ऑटम बोअर रिच फ्रूट. त्या ठिकाणी काही झाडे पण होती, पीच ट्रीज, की जे वसंत ऋतूमध्ये खूप सुंदररित्या ब्लॉझम करायचे, म्हणजे बहर यायचा त्याला. पिंक अँड पर्ल, पिंक कलरची, आणि पर्ल एखाद्या मोत्याप्रमाणे आपल्याला ते दिसायचे. अँड इन द ऑटम बोअर रिच फ्रूट्स. आणि ऑटम या ऋतूमध्ये एक सुंदर फळांची झाडं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होते. द बर्ड्स सॅट ऑन द ट्रीज अँड sang so sweetly that the children used to stop their games in order to listen to them. त्या ठिकाणी पक्षी होते, ते पक्षी खूप सुंदर गीत गायचे झाडावर बसून, आणि हे गीत ऐकण्यासाठी हे सगळी मुलं आपला खेळ थांबवायचे. खेळत असताना दे यूज टू स्टॉप इन ऑर्डर टू लिसन टू देम. हाऊ हॅपी वी आर दे क्राईड टू इच अदर. आणि एकमेकाला म्हणायचे की आपण किती आनंदी आहोत. नेक्स्ट पॅराग्राफ. वन डे द जायंट केम बॅक. एक दिवशी तो जायंट, तो राक्षस परत आला. ही हॅड बीन टू व्हिजिट हिज फ्रेंड द कॉर्निश ऑगर अँड हॅड स्टेड विथ हिम फॉर 7 years. आणि तो परत आला आणि एक त्याच्या मित्रासोबत, तो कॉर्निश ऑगर, अँड हॅड स्टेड विथ हिम फॉर 7 years. 7 वर्षे त्या ठिकाणी थांबला. आफ्टर द 7 years ही डिटरमाइंड टू रिटर्न टू हिज ओन कॅसल. आणि नंतर त्यानं असं ठरवलं की आता आपण स्वतःच्या कॅसलमध्ये, राजवाड्यामध्ये आपण गेलो पाहिजे. फेनी अराईव्ह ही सॉ द चिल्ड्रन प्लेईंग इन द गार्डन. आणि मग तो ज्यावेळेस त्याचं आगमन होते त्यावेळेस त्यानं पाहिलं की सगळी मुलं त्या गार्डनमध्ये खेळत आहेत. व्हॉट आर यू डुईंग हिअर ही क्राईड. त्याने जोरात आवाज केला की तुम्ही या ठिकाणी काय करतात. इन एव्हरी ग्रफ व्हॉइस अँड द चिल्ड्रन रॅन अवे. एका ग्रफ म्हणजे एकदम काय म्हणू आपण त्याला, कर्कश आवाज, एक मोठा आवाज, राक्षसाप्रमाणे आवाजामध्ये असं म्हटलं की तुम्ही या ठिकाणी काय करतात. आणि हे ऐकून मुलं सगळे पळून गेले. ऑल द चिल्ड्रन रॅन अवे. नेक्स्ट पॅराग्राफ. माय ओन गार्डन इज माय ओन गार्डन.
तो म्हणतो की हे माझं स्वतःचं गार्डन आहे आणि हे दुसऱ्या कोणाचंही गार्डन नाही. सेड द जायंट, त्या राक्षसानं असं म्हटलं. ॲनी वन कॅन अंडरस्टँड दॅट, हे सगळ्याला माहीत आहे आणि सगळ्याला समजू शकते. अँड आय विल अलो नो बडी टू प्ले इन इट बट मायसेल्फ, आणि मी या गार्डनमध्ये खेळण्यासाठी कोणालाही परवानगी देणार नाही शिवाय मी, म्हणजे मीच या गार्डनमध्ये खेळू शकतो, बाकी कोणीही खेळू शकत नाही, असं त्या मुलांना त्यांनी सांगितलं. सो ही बिल्ट अ हाय वॉल ऑल अराउंड इट, याच कारणामुळे या गार्डनच्या सगळीकडे आजूबाजूला एक मोठीच्या मोठी भिंत त्याने बांधली होती. अँड पुट अप अ नोटीस बोर्ड, आणि एक नोटीस बोर्डसुद्धा त्या ठिकाणी लिहिलं होतं, आणि त्या नोटीस बोर्डवर लिहिलेलं होतं ट्रेस पासर्स विल बी प्रॉसिक्युटेड, म्हणजेच ट्रेस पासर त्या ठिकाणी बाहेरचं कोणीही किंवा जबरदस्ती प्रवेश कोणीही करू शकणार नाही. ही वॉज अ व्हेरी सेल्फिश जायंट. द पुअर चिल्ड्रन हॅड नाव नो व्हेअर टू प्ले, आता या बिचाऱ्या मुलांना कोणत्याही प्रकारचं ठिकाण खेळण्यासाठी राहिलं नव्हतं. ते ट्राय टू प्ले ऑन द रोड, ते रस्त्यावर खेळायला प्रयत्न करत होते. बट द रोड वॉज व्हेरी डस्टी अँड फुल ऑफ हार्ड स्टोन्स अँड दे डिड नॉट लाईक इट, परंतु त्या रोडवर जिकडे तिकडे डस्ट पडलेली होती, धूळ पडलेली होती. अँड इट वॉज फुल ऑफ हार्ड स्टोन्स, एका प्रकारचे टोकदार दगडसुद्धा त्या ठिकाणी होते, म्हणून मुले त्या ठिकाणी खेळू शकत नव्हते आणि मुलांना तो रोड आवडत नव्हता. दे यूज टू वॉन्डर अराउंड द हाय वॉल्स वेन देअर लेसन्स वेअर ओव्हर, ती मुलं त्यांचा तास संपल्यानंतर त्या स्वार्थी राक्षसाने बांधलेल्या भिंतीच्या आजूबाजूला फिरायची. अँड टॉक अबाउट द ब्युटिफुल गार्डन इन साईड, आणि त्या गार्डनविषयी, या सुंदर गार्डनविषयी बोलायचे. हाऊ हॅपी वी वेअर देअर दे से टू इच अदर, आणि प्रत्येकाला म्हणायचे की आपण त्या ठिकाणी किती आनंदित होतो. देन द स्प्रिंग केम, नंतर स्प्रिंग हा ऋतू आला. अँड ऑल ओव्हर द कंट्री दे वेअर लिटिल ब्लॉझम्स अँड लिटिल बर्ड्स, आणि जिकडे तिकडे मग बहर निर्माण झाला आणि पक्षीसुद्धा त्या ठिकाणी आले. ओन्ली इन द गार्डन ऑफ द सेल्फिश जायंट इट वॉज स्टील विंटर, आणि फक्त एक सेल्फिश जायंट म्हणजे ज्या स्वार्थी राक्षसाचं जे गार्डन होतं त्या ठिकाणी विंटर सीझन होता, म्हणजेच हिवाळा होता. द बर्ड्स डिड नॉट केअर टू सिंग इन इट ॲज देअर वेअर नो चिल्ड्रन, त्या जायंटच्या, त्या राक्षसाच्या गार्डनमध्ये कोणत्याही प्रकारचे पक्षी येत नव्हते, कारण की त्या ठिकाणी मुलं नव्हती. अँड द ट्रीज फॉरगॉट टू ब्लॉझम, आणि झाडेसुद्धा बहरायला विसरलीत, कारण की त्या राक्षसाने त्या मुलांना त्या गार्डनमधून हकलून लावलं होतं. वन्स अ ब्युटिफुल फ्लावर पुट इट्स हेड आउट फ्रॉम द ग्रास, बट वेन इट सॉ द नोटीस बोर्ड इट वॉज सो सॉरी फॉर द चिल्ड्रन दॅट इट स्लिप बॅक इन टू द ग्राउंड अगेन अँड वेंट ऑफ टू स्लीप. त्या ठिकाणी असं पण घडायचं, ज्या वेळेस एखादं ब्युटिफुल फ्लावर, वन्स अ ब्युटिफुल फ्लावर पुट इट्स हेड, एकदा काय झालं, एक फूल त्या गवतामधून बाहेर निघलं, आणि ज्यावेळेस त्याने ती नोटीस बोर्ड पाहिला की ज्यावर लिहिलं होतं जर कोणी बाहेरच्या या गार्डनमध्ये आलं त्याला फाशी देण्यात येईल, त्याला ते बोर्ड वाचून ते फूल ऑटोमॅटिक पडून गेलं, स्लिप डाऊन झालं. अँड वन्स अगेन वेंट अप टू स्लीप, आणि ते झोपून गेलं म्हणजे मरून गेलं. म्हणजेच काय, त्या मुलांना त्या ठिकाणी खेळण्यास परवानगी दिली नाही, त्यामुळे सगळं काही निसर्ग निराश झाला होता. द ओनली पीपल हू वेअर प्लीज वेअर द स्नो अँड द फ्रॉस्ट, द ओनली पीपल हू वेअर प्लीज्ड वेअर द स्नो अँड द फ्रॉस्ट, स्नो आणि फ्रॉस्ट जिकडे तिकडे बर्फ पडलेला होता. स्प्रिंग हॅज फॉरगॉटन दिस गार्डन, स्प्रिंग ऋतूने याला विसरलं होतं, या गार्डनला विसरून गेला स्प्रिंग ऋतू. दे क्राईड, सो वी विल लिव्ह हेअर ऑल द इयर अराउंड. द स्नो कवर्ड अप द ग्रास विथ हर ग्रेट व्हाईट क्लोक अँड द फ्रॉस्ट पेंटेड ऑल द ट्रीज सिल्वर. त्या गार्डनमधल्या सगळ्या झाडांवर जिकडे तिकडे बर्फ पडलेला होता, आणि जे बहर येण्याचा ऋतू होता तो त्या ठिकाणी आलाच नाही. देन दे इन्व्हाइट द नॉर्थ वाइंड टू स्टे विथ देम अँड ही केम. नंतर मग नॉर्थ विंड, एक हवा किंवा नॉर्थकडला म्हणजे आपण उत्तरेकडील जी हवा आहे ती त्या ठिकाणी यायला सुरुवात झाली. ही वॉज रॅप्ड इन फर्स अँड ही रोड ऑल डे अबाउट द गार्डन अँड ब्ल्यू द चिमनी पॉट्स डाऊन. दिस इज अ डिलाइटफुल स्पॉट, ही सेड. वी मस्ट आस्क द हेल टू विजिट. सो द हेल केम एव्हरी डे फॉर 3 hours. He rattled on the roof of the castle till he broke most of the slates, and then he ran round
and round the garden as fast as he could go. He was dressed in grey and his breath was like ice. म्हणजेच याच्यामधून आपल्याला कळते की गार्डनमध्ये कोणत्याही प्रकारचा आनंद राहिला नव्हता. त्या ठिकाणी हेलसुद्धा आला होता. ओके. आय कॅनॉट अंडरस्टँड व्हाय द स्प्रिंग इज सो लेट इन कमिंग सेट द सेल्फिश जायंट. आणि सेल्फिश जायंटने स्वतःलाच विचारलं की माझ्या गार्डनमध्ये स्प्रिंग ऋतू वसंत ऋतू का नाही आला, माझ्या गार्डनमधले झाडे का भरली नाहीत, का फुले आली नाहीत. ॲज ही सॅट ॲट द विंडो अँड लुक्ड आउट ॲट हिज कोल्ड व्हाईट गार्डन आय होप देअर विल बी अ चेंज इन द वेदर. तो स्वतःच्या खिडकीजवळ बसतो आणि गार्डन पाहतो. तर गार्डन जिकडे तिकडे व्हाईट झालेलं होतं आणि तो एक आशा करतो की वातावरण चेंज होईल आणि माझ्या गार्डनमध्ये सुद्धा स्प्रिंग ऋतू येईल. बट द स्प्रिंग नेवर केम. पण वसंत ऋतू काय आला नाही. नॉर द समर. उन्हाळासुद्धा आला नाही. द ऑटम गेव गोल्डन फ्रूट टू एव्हरी गार्डन. प्रत्येक गार्डनमध्ये ऑटम या ऋतूमध्ये फळे आली. बट टू द जायंट्स गार्डन शी गेव नन. परंतु या राक्षसाच्या गार्डनमध्ये कोणत्याही प्रकारची फळे आली नाही किंवा ऑटम या सीझनने दिली नाही. ही इज टू सेल्फिश शी सेड. आणि त्या ऑटम ऋतूने म्हटलं की तो खूप सेल्फिश आहे, खूप स्वार्थी आहे. सो इट वॉज ऑलवेज विंटर देअर. म्हणून प्रत्येक वेळेस या ठिकाणी आता विंटर सीझन असेल म्हणजे हिवाळा असेल. इथपर्यंत आपण हा पाठ पाहण्याचा प्रयत्न केला. रिमेनिंग पार्ट विल बी सीन इन द नेक्स्ट लेसन. थँक्यू.